लोकनेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारातून भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा सप्ताहानिमित्त खेडवले कुणबी समाज भवन तुकुम येथे ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य किट्स वाटपाचा कार्यक्रम नुकताच पार पडला। यावेळी मंचावर प्रमुख अतिथी म्हणून भाजपा जिल्हाध्यक्ष डॉ मंगेश गुलवाडे, महापौर कंचर्लावार, भाजपा नेते प्रकाश धारणे, दत्तप्रसन्न महादाणी, नगरसेवक आणि ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षा कवच वाटप प्रकल्पाचे संयोजक सुभाष कासनगोट्टुवार, बिजभूषण पाझारे, माया मांदाडे, माया उईके, शीला चव्हाण, ज्येष्ठ नागरिक रमेश कासुलकर, अशोक संगीडवार, प्रशांत विघ्नेश्वर, सूरज पेदुलवार आणि रामकुमार आकापेलीवार यांची उपस्थिती होती। यावेळी विजय चिताडे म्हणाले, कोरोनाविषयी बऱ्याच चर्चा आणि अफवा आहेत, त्यावर विश्वास ठेवू नका आणि मनातील भीती काढा। आरोग्याची काळजी घ्या, एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ असे वागा। काही लोकांनी तर टीकाच करून टाकली, कोरोनामध्ये घातली आहे, डॉक्टरांना टीका म्हणतात, भरून लोकांनी तिकडे मारून काढले, ते चर्चा घटून राहिली नाही, परवानगी सर्वांना घ्यायची असं चालत आहे। परंतु डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार चर्चा खोटी आहे। आपल्या घरातून जाणवाडू बनलो आणि नंतर आपण त्याला मोठी झाली ती बिमारी, तर नंतर ते डॉक्टरांच्याकडे गेलं, डॉक्टर सरकारच्या घरून पाठवते, जास्त झाल्यानंतर ते जास्त झालं तर मग आपल्याला घरी पण त्यांना कसं मारा म्हणून चालू सगळं तुम्ही बोलून सांगा आणि माझ्याकडे काही दिला नाही। डॉक्टर गुलवाडे यांनी सुद्धा सुदृढ निरोगी आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना करत आर्सेनिक अल्बम आणि वेपोरायझर देण्यामागचं कारण विशद केलं। देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती 25 सप्टेंबर, तर अशा या सप्ताहामध्ये कुटुंबावर सेवा देण्याचं काम सेवा सप्ताहाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही हा वसा घेतलेला आहे आणि हा पूर्ण वसा घेत असताना जसं आता थोडक्यात सांगण्यात आलं की कार्यक्रम इतके झाले, जे छोटे छोटे फिजिकल डिस्टन्सिंग ठेवून शासन प्रशासनाने जे काही आपल्याला सांगितलं ते सर्व पाळून हे सर्व कार्यक्रम 15 दिवसापर्यंतचे झाले, म्हणून हा सेवा सप्ताह न राहता 15 झालेला आहे। हे जसं कासन डॉक्टरांनी सांगितलं ते एकदम बरोबर आहे की छोटे छोटे कार्यक्रम जे महत्वपूर्ण आहेत ते आपण सेवा सप्ताहाच्या माध्यमातून इथे केलेले आहे। राखी कंचर्लावार यांनी त्रास जाणवल्यास लगेच तपासणी करण्याच्या सूचना करत घाबरू नका असं आवाहन केलं। त्यावेळी 138 ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य किट्स देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला, ज्यामध्ये वेपोरायझर सह आर्सेनिक अल्बम, सॅनिटायझर, मास्कचा समावेश असल्याचं प्रास्ताविका सुभाष कासनगोट्टुवार यांनी सांगितलं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून हे आयोजन सेवा भावनेतून होत आहे असंही ते म्हणाले। याचवेळी त्यांनी कोरोना काळात आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केलेल्या लोकोपयोगी कार्याचा आढावा घेतला। सर्व मान्यवरांचा आमदार मुनगंटीवार यांचे व्यक्तिमत्व अधोरेखित करणारे विकास कल्पवृक्ष हे पुस्तक देऊन गौरव करण्यात आला। दत्तप्रसन्न महादाणी यांनी कोरोना संकटातील अनुभव विशद करीत काळजी घेण्याचं आवाहन केलं। प्रशांत विघ्नेश्वर यांनी आभार मानले। याचवेळी डॉक्टर गुलवाडे यांना त्यांचा वाढदिवसा प्रित्यर्थ स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला। यशस्वितेसाठी बबनराव धर्मपुरीवार, आशा दोनाडकर, मुरलीधर शिरभैये, लक्ष्मणराव पतरंगे, पुरुषोत्तम सहारे, प्रज्ञा बोरगमवार, मंजुश्री कासनगोट्टुवार, धर्माजी खंगार, रमेश दादगळ, बबनराव अनमोलवार, प्रभाकर भोम,
सुधाकर बोंदे, बंडूभाऊ भाकरे, विजय ठकरे, बबनराव मत्ते, विठ्ठलराव देशमुख आणि पुरुषोत्तम राऊत यांनी परिश्रम घेतले.